नमस्कार। आज आपण सर्दी खोकल्यावर घरगुती पद्धतीने गोळ्या बनवणार आहोत। खूपच छान अशा गोळ्या बनतात। त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता। नमस्कार, मी सुवर्णा गायकर, चार चौकी किचन मध्ये स्वागत। आज आपण अद्रकच्या गोळ्या बनवणार आहोत चार चौकी किचन मध्ये। त्यासाठी लागणारे साहित्य आहे, इथे अद्रक घेतलेले आहे आपण, त्यानंतर गूळ घेतलेला आहे बारीक करून, तूप, वेलची जायफळ घेतलेला 1 चमचा, काळी मिरी 10 ते 12 बारीक करून घेतलेले आहेत, दालचिनीचा 1 तुकडा बारीक पावडर करून घेतलेला आहे, हळद अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ। आपण अद्रकची साल काढून घेणार आहोत। याच पद्धतीने सर्व अद्रकची साल काढून घेऊया। अद्रकच्या साल काढून झालेले आहे। आता आपण हे बारीक कापून घेणार आहोत। बारीक कापल्यामुळे आपण याची पेस्ट पटकन बनवून घेणार आहोत, पाणी न घालता पेस्ट बनवायची आहे। अद्रक बारीक करून कापून झालेला आहे। आता याची मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन पेस्ट बनवायची, पाणी न घालता। पेस्ट सुद्धा बनवून झालेली आहे। आता उरलेल्या अद्रकची सुद्धा पेस्ट बनवून घेऊयात। पॅन गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये आपण तूप घालणार आहोत, बारीक करून घेतलेला गूळ आणि अद्रकची पेस्ट घालून हे छान परतवून घेणार आहोत। 10 ते 15 मिनिटे सतत एकसारखं परतवत राहायचे आपल्याला मीडियम गॅसवर। मोठ्या गॅसवर परतलं तर ते आपल्या अंगावर गुळाच्या हे उडू शकतात, त्यामुळे आपण मीडियम आणि बारीक गॅस आधेमध्ये करून परतवत राहायचे। 15 ते 20 मिनिटे सतत आपल्याला परतवत राहायचे। यामुळे आपला गूळ छान शिजतो एकसारखा। आता ह्यामध्ये आपण बारीक करून घेतलेले वेलची जायफळची पूड 1 चमचा, एक दालचिनीचा तुकडा बारीक पावडर करून घेतलेले, 10 ते 12 काळी मिरी बारीक करून घेतलेले, त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि थोडं मीठ घालून हे छान परतवून घ्यायचे 5 ते 7 मिनिटं। 5 ते 7 मिनिटांनंतर मिश्रण आपलं छान घट्ट झालेलं आहे। आता बघूयात गुळाची गोळी बनवून होते की नाही। त्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये थोडंसं गूळ टाकून बघायचं आहे। तुम्ही पाहू शकता गोळी तयार होते, म्हणजे आपला गूळ शिजलेला आहे गोळ्या बनवण्यासाठी। आता हे आपण गॅस बंद करून थंड करून घेणार आहोत। हाताला तेल लावून घ्यायचं आणि थोडंसं गूळ घ्यायचं आहे आणि गोल फिरवत त्याची गोळी बनवून घ्यायची। या पद्धतीने अशा गोळ्या बनवून घ्यायच्यात सर्व। हे थोडं कोमट आहे त्यामुळे असं दिसतंय, थंड करून घ्यायचे। थोडं कोमट, हे जास्त गरम आहे, थोडं कोमट असतानाच आपण बनवायचे, त्यामुळे हाताला चटके वगैरे लागत नाही। आणि थंड झालं तरी पुन्हा हलकंसं गरम करून गोळ्या बनवून घ्यायच्यात। अशा पद्धतीने सर्व गोळ्या बनवून झालेल्या आहेत। तुम्ही पाहू शकता मस्त असा पिवळा कलर आलेला आहे। तुम्ही सुद्धा या घरी गोळ्या बनवून पहा। आता ह्या आपण एका बरणीमध्ये भरून ठेवायच्या आहेत। आपल्याला हवा तेव्हा दिवसातून 1 ते 2 गोळ्या खाऊ शकतो, सहज नेहमी सुद्धा खाऊ शकतो। आणि सर्दी खोकला झाल्यावर तर एका दिवसात 3 ते 4 गोळ्या खाल्ल्यावर सहज आराम पडतो। तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील आणि चॅनल नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा। धन्यवाद।